पुष्पा चलला माहेर मी घरात जाऊच्या आधी पळता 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 थांब थांब दोन गालांची आणि तिकडेवरची घेऊ सांग तिकडेवरची अशी गोमू माहेरला जाते ओ नकवा हिच्या गोवाला कोकण दाखवा अय्याओ अय्याओ. तर चला मित्रांनो, आता दुपारचे 2 वाजलेत आणि आता आपण जाऊया आऊट लावूची रवली अर्धी ती लावूया. गोवर घेतलंय तर चला. जरा झोपलंय, डोळं लागलो तो. गाय बसली वर, पाडे सगळे वरती आहेत, ते तुमका एवढ्या लांब दिसणार नाहीत. तर आता पाऊस नाही, पाऊस जरा कमी झालो. सकाळी बघितलं असाल किती लाग होतो तो, वाळक पूर पण इलो. तर म्हटलं आता दुपारी तापतात, तर म्हटलं जाऊया जरा पुरी करूया. पुरी होऊची नाही बघूया, तरी पण मधीच ऊन येता मध्ये पाऊस येता, त्यामुळे गोंधळ होता जरा. गोवर तकडे ना जाणू इकडे तुला आऊक जा, तो आऊट लावतो ना. तुला जमते भारीच, सोपी आहे नाही. तर मित्रांनो ही बघा अशी आऊट लावतात महिना पुष्पा. पुष्पान जोर धरल्यानं आऊट लावतो. तर काल काढलेला होता सावन संपला आणि आता काढणार परत, आणि पुन्हा मग कोपरं लावणार. एका तो रवलो होतो आणि उरला तर हे का लावणार. चल पाठी बीर टाकून द्यायचं हो, नको सकाळी घेऊची. मग बारीकच आव्हान, मोठा मोठा तकडी तू काढू घेत नाही तर सांग ना. पण ए काळ्या ग फक्त तुका बोलाक तोंडा फक्त. मग 4.5 का जा. बाहेर काय सरभरीत खुळवलं की गेलं का काची गेलं. अगो पण 4.5 का जा. आता 3 वाजता काय चाललं. माका माहिती किती आले ते. काढूक लागतंय. काढ ग तू पण, काढायला सुरुवात कर. एका आव्हान म्हणतात. हे बघ ही बघ, आणि रान असता तर बाकीचा रान. हा ते आव्हान. हा तुटला तर बाहेर काढून टाक. नाही काळी किसपटा राहून देती ती काय होत नाही. झाड चांगला, झाड झाड एक एक काढलं असतं तर व्यवस्थित येत त्याला.
जाऊ नको म्हणतात. हो मुंगळे रे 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 इथे याचे मुंगळे आहेत. वाघाळी मुंगळी चावली ह्याच्या पायात. थंय काही बघलंच नाही की. इकडे बस. हे टाकलं ना पाय सोडून. काय काढूचा कमी. इथे बघ मुंगळे आहेत इथे. वाघाळे आहेत. हे बग अरे काढी मेला होते कांद्याला खाली. काढलं या का माझ्या सुरू मी काम सुरूच आहे. पाऊस जामच भरलो हा. जो काढीला फटकू व्हायला गो हो येऊन येणार. त्यात काय जावचा तर जावचाच आली माझ्या त्याला होय ना. हे कोणी काढते ते? तू ठेवलंस की? कळलं ना काय ते? हे बघ हे येऊन याला नाचणी म्हणतात. कळलं? आणि नाचून असतो तो वेगळा असतो, तो नका नसतो. शाबास भारीच वाटतं ग. उभी आहे? असं लाईनीत लाईनीत उत्पारके पण नको काहीतरी. आता झाडायचा तसा नाही. हे बघ शाप नेलेला पत्ता काढून टाका. कसे झाड करणार याची बी तो असलो ना मध्ये झोपे ठेव या घरी करू. मग मर वळवळ. हो तू काय म्हणता मला कळत हे तू म्हणाल तू मी असल्या काय बोला काय हो बापूच मला माझं मी काहीतरी बोलत हो नसला नाही बाबा काय नसला नाही बाबा काय बोलत माका पागलगिरी भागलगिरी माका नाही बाबा आवडत. शी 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 आवड याच्यावर आली माका नाही बाबा आवडत असं. गोमू माहेरला जाते ओ नकवा हिच्या गोवाला कोकण दाखवा. अय्याओ अय्याओ ह्याचं काय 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 ठरवलं ह्याचा तुला आता भात कापणे घेतलं. आता भात कापणे घे तोपर्यंत आमचा काम तेवढा आटपतलच. बरोबर तू काय विचारतो कोणा काय हे का लावता हे का फिराक हो फिराक अजून मिळा. होय ना उघडला नको होय ना गं पुष्पा बघ पळतं काय घरात ठेका माहिती बाबलो इलो तर मारान काढतलं म्हणून त्या पळता लवकर. माका आत्ता कळाला. मी येतलंय कॅमेरा घेऊन पाठवून. तू घरात जाय ताकद येतलंय. पुष्पा चालला घरात सांगा नको चाललं असता. अरे तू आव्हान काढलंस भारीच हुशार आहेस. असं आवाज येतो खूप चांगलं काम केलंस. काय काय पुष्पा चालला माहेराक मी घरात जाऊच्या आधी पळता पळता पळता. थांब थांब दोन गालांच्या आणि तिकडे तिकडेवरची घेऊ सांग तिकडेवरची अशी तिकडेवरची घेऊ सांग. धर दाखवतोय मी शिकवतोय ना. धर हे घे हे घे त्याच्यातच घे. येऊ काय नाही मोठी असता या करते बा ह्या नाही समाधान बिंबल आहे. झेपत ना खयच्या हातात म्हणतो तू झेपत ना उजव्या ना अशी बांध ह्या घे. तू उजवे अस ना जरा. एका हातात पेंडी अशी धरायची खाली मुठीच्या बांधाच्या. कॅमेरा धर. का बरोबर आहे का गाडी बांधलीस तू.
बारीक काढ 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 पटापट पाहू शकच्या आधी 5-25 पेंडे हो कोय काढून कोणी हे काढून ठेवलं कोणी तू पेट टाकून पाहिलं बेकार होतं ते थंयच होता आणि नशीब मी काही ना केली काजीन काधी खत घालू चरावला गोड काय घालूया काय ते खत फोन ठेवतोय आधी फोनमुळे गडबड होता नाही तर हां तर मित्रांनो काय म्हणत होतं इथं आऊट आव्हान काढून झाला अर्धो तर सांगा विसरलं आहे कारण गडबडीत डोरा बघू गेलं आहे त्यामुळे होत आपली ही बघा वर बागेत त्यांना आता काढणार तर मित्रांनो एक कोपरो लावून झालो होतो तो आणि तो अर्धो आता आव्हान काढला अर्धो कोपरो आता काय एक कोपरो लावचो फक्त तो काय उद्या होईत तर चला आता ढोरांका घेऊन जाऊया गोमू माहेरला जाते ओ नकवा हिच्या गोवाला कोकण दाखवा अय्याओ अय्याओ